नमस्कार. झटपट स्वादिष्टमध्ये मी भारती तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पारसी पद्धतीचे चिकन किमा कटलेट. करायला अगदी सोपे आणि खायला अगदी चविष्ट. तर चला तर आपण रेसिपीकडे वळूया. आता रेसिपीसाठी लागणारे साहित्य, हा मी पाव किलो खिमा घेतला आहे. हा चिकन खिमा आहे. मीठ, धने पावडर, कोथिंबीर, 2 अंडी घेतली आहेत, हळद, लाल मिरची पावडर, जिरा पावडर, गरम मसाला पावडर, आलं लसूण पेस्ट, हे ब्रेडक्रम आहे, तेल, 2 एकदम बारीक चिरून कांदे घेतले आहेत आणि हे 150 ग्राम बटाटे आहेत. बॉईल करून त्यांना मी किसणीवर छान असे किसून घेतले. आणि हा पुदिना घेतला आहे मी. चला तर आपण आता कटलेट बनवायला सुरुवात करूया. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कटलेटसाठी जे मॅरिनेट करायचं आहे चिकनमध्ये ते आपण मॅरिनेट करून घेऊया. आता खिमा काय होतं, चिकन खिमा पटकन आपल्याला मार्केटमध्ये मिळत नाही, म्हणून मी काय केलं, पाव किलो बोनलेस चिकन आणलं आणि त्याला मिक्सरमध्ये असं वरच्यावर असं वाटून घेतलं मिक्सरला. आता त्यात आपण काय करूया, 2 असे बारीक चिरलेले कांदे टाकूया. आलं लसूणची पेस्ट टाकूया, हे 2 चमचे आहे. गरम मसाला पावडर, धना जिरा पावडर, मिरची पावडर. आपल्या आवडीनुसार आपल्याला मिरची घ्यायची आहे, तिखट कमी जास्त कोणाला लागतं तशा हिशोबाने आपल्याला घ्यायची आहे. हळद, मीठ, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि ही जिरे पावडर आहे. आणि आपल्याला हे जे 150 ग्राम मी बटाटे घेतले होते, पाव किलो खिम्यासाठी 150 ग्राम बटाटे घ्यायचे, अगदी छान असे उकडून किसणीवर बारीक चिरून घ्यायचे, किसून घ्यायचे. आणि आपल्याला असे हाताने छान असे एकजीव करून घ्यायचे आहे. त्याला आपल्याला हातानेच करायचं आहे, म्हणजे कसे सगळे मसाले त्याला छान असे आतमध्ये लागतील आणि खायलाही खूप छान वाटतील आपल्याला. आणि पुदिन्याची पानंसुद्धा आपल्याला अशी हातानेच तोडून टाकायची आहेत, म्हणजे त्याचा जो स्मेल असतो तो आतमध्ये छानपैकी आपल्याला येतो आणि खाताना ती पानं दाताखाली आल्यानंतर आपल्याला अगदी खायलाही खूप छान वाटतं. तर हे छान असं आपण एकजीव करून घेऊया. हे बघा, आता आपलं खिम्याचं मिश्रण अगदी छान एकजीव झालं आहे. आता आपल्याला जसे हवे असतील त्या आकाराचे आपण याचे गोळे करूया. आणि ते आपल्याला असे ब्रेडक्रममध्ये घोळवून घ्यायचे आहेत. आपल्याला हे कटलेट डीप फ्राय करायचे नाही आहेत, आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहेत. आणि अशाच प्रकारे आपण हे सगळे मिश्रणाचे गोळे करून घेऊया. हे बघा, आता हे माझे एवढे कटलेट झाले आहेत. पाव किलो खिम्यामध्ये बरोबर माझे 14 कटलेट झाले आहेत. पण आकाराने बघा कसे मोठे मोठे बनवले आहेत.
पण तुम्ही लहान जर बनवलात तर अजून तुमचे जास्त होतील. आता मी हे फ्रीजमध्ये अर्धा तासासाठी सेट करण्यासाठी ठेवते. हे बघा, आता आपले मी अर्धा तास सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलेले कटलेट मी आता फ्रीजमधून बाहेर काढले आहेत आणि आता आपल्याला ते शॅलो फ्राय करायचे आहेत. आता शॅलो फ्रायसाठी आपल्याला काय करायचे आहे, ती 2 अंडी घ्यायची आहेत आणि अंडी आपल्याला छान अशी फेटून घ्यायची आहेत. आता मी एक असा पसरट पॅन घेतला आहे आणि तो गॅसवर आता मी फास्टच गॅस ठेवला आहे आणि तापत ठेवला आहे. तावा तापल्यानंतर आपल्याला तो गॅस मीडियम करायचा आहे. आणि तुम्ही याऐवजी तुमच्याकडे जर असं पॅन नसेल तर तुम्ही एखादा तवासुद्धा घेऊ शकता शॅलो फ्राय करण्यासाठी. आपण आता त्याच्यामध्ये तेल टाकूया. तेल आपलं तापू देत छान असं. आता आपलं तेल छान तापलं आहे. आपण आता गॅस बारीक करूया जरा आणि आता हे कटलेट आपल्याला छान असे सेट झालेले आहेत. असे अंड्यामध्ये थोडे असे घोळवून आपल्याला या पॅनवर ठेवायचे आहेत. आता मी मगाशी गॅस तेल तापल्यानंतर बारीक केला होता. आता आपण त्याला मीडियम गॅस करायचा आहे आणि आपल्याला छान असे दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता आपण बघूया की आपले एका बाजूने छान भाजून झाले आहेत की नाही. हे बघा, छान असं खरपूस झाले आहेत. आता आपण दुसरी बाजूसुद्धा अशीच खरपूस भाजून घेऊया. आणि हे कटलेट शिजायला जास्त वेळ लागत नाही. तुम्ही जर माझ्या अशा रेसिपी पाहत असाल तर माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण ही दुसरी बाजूसुद्धा छान अशी खरपूस भाजून घेऊया. हे बघा, आता आपले दोन्ही बाजूने चांगले फ्राय झालेले आहेत कटलेट. आता आपण हे असे काढून घेऊया. मी तुम्हाला दुसरी बाजूसुद्धा दाखवते. थोडंसं तेल गाळून घ्यायचं आहे. आणि अशाच प्रकारे आपण आपले जे बाकीचे कटलेट आहेत ते आपण असे शॅलो फ्राय करून घेऊया. हे बघा, माझे सगळे कटलेट आता तळून झाले आहेत आणि आपल्याला खाण्यासाठी तयार आहेत. आता तुम्ही नक्की एकदा करून बघा आणि कसे लागले ते मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. हे तुम्ही ग्रीन चटणी किंवा सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही नुसतं खाल्ले तरी सुद्धा ते खायला खूप टेस्टी लागतील.